मित्रांनो, आज आपण व्होकॅब्युलरीचं 8वं लेक्चर बघणार आहोत. ओके, चला तर मग स्टार्ट करूयात. बघा, पहिला शब्द आहे किऑस. CHAOS. किऑस म्हणजे काय? कंप्लीट डिसऑर्डर किंवा संपूर्ण गोंधळाची स्थिती. म्हणजे एखाद्या ठिकाणी कोणतंही नियोजन नसणं किंवा गोंधळाची परिस्थिती असणं, त्याला काय म्हणतो आपण? किऑस असं म्हणतो. ओके, आलं लक्षात? नेक्स्ट, करिझमॅटिक. CHARISMATIC. करिझमॅटिक म्हणजे काय? अट्रॅक्टिव्ह किंवा आकर्षक. म्हणजे एखादं ठिकाण वगैरे काय असणं, अट्रॅक्टिव्ह असणं, त्याला समानार्थी शब्द काय? करिझमॅटिक. परत नंतर नेक्स्ट, थोडंसं लक्ष द्या. आम्ही पालममध्ये क्रिएटिव्ह अकॅडमी सुरू केली आहे. त्या अंतर्गत NDA नवोदय स्कॉलरशिप, NMS, NPSC, MPSC आणि ऑलिम्पाईड सैनिक स्कूल या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी घेत आहोत आणि प्लस त्यामध्ये 5वी ते 12वी पर्यंतच्या सर्व विषय शिकवले जातील. जर कोणी इच्छुक असेल तर ऍडमिशन सुरू आहे. ओके, चला बॅक टू आवर पॉइंट. नेक्स्ट, चेस्ट. CHAST. चेस्ट म्हणजे काय? प्युअर किंवा पवित्र. ओके, म्हणजे एखादं देवाचं स्थान असेल ते कसं असते? एक चेस्ट असते. म्हणजे काय? प्युअर असते किंवा पवित्र असते. परत नंतर शॉयनिझम. फिलिंग ऑफ सुपरियरिटी ड्यू टू रेस ऑर जेंडर. म्हणजे काय? मोठेपणाची भावना दाखवणे किंवा मोठेपणा दाखवणे, त्याला काय म्हणतो आपण? शॉयनिझम असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, चीट. CHEAT. चीट म्हणजे काय? वन हू चीट्स ऑर डिसीव, द ऍक्ट ऑफ डिसिव्हिंग. म्हणजेच काय? धोका देणे किंवा नॉर्मली काय करणे? चीट करणे किंवा कॉपी करणे या प्रमाणात. परत नंतर नेक्स्ट, चीड. CHID. चीड म्हणजे काय? एखाद्यावरती काय करणं? रागावणं, त्याला काय म्हणतो आपण? चीड असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, क्लॅमर. CLAMOUR. क्लॅमर म्हणजे काय? टू मेक अ लाऊड कंप्लेंट ऑर डिमांड्स. म्हणजे काय? गोंधळ करून एखाद्या गोष्टीची काय करणं? मागणी करणं, त्याला काय म्हणतो आपण? क्लॅमर असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, क्लॅन्डेस्टाईन. CLANDESTINE. क्लॅन्डेस्टाईन म्हणजे काय? प्लॅन डन इन सिक्रेट किंवा गुप्तपणे करणे, त्याला काय म्हणतो आपण? क्लॅन्डेस्टाईन असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, क्लास्प. CLASP. क्लास म्हणजे काय? टू होल्ड समथिंग फर्मली. म्हणजे काय? एकदम घट्ट बांधणे किंवा घट्ट धरून ठेवणे, त्याला काय म्हणतो आपण? क्लास्प असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, क्लोक. CLOAK. क्लोक म्हणजे काय? लॉंग गाऊन और किंवा टू हाईट. म्हणजे काय? मोठा कपडा किंवा एखादी गोष्ट काय करणं? त्या कपड्यानं झाकून ठेवणं. ओके, म्हणजे एवढा मोठा कपडा असणं, त्याला काय म्हणतो आपण? क्लोक असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, कोॲलिशन. टेम्पररी अलायन्स. म्हणजेच काय? युती, संयोग किंवा मैत्री, याला काय म्हणतो आपण? कोॲलिशन असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, कॉडल. CODDLE. कॉडल म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची किंवा माणसाची काय करणं? जास्तच काळजी घेणं, त्याला काय म्हणतो आपण? कॉडल असं म्हणतो. टू प्रोटेक्ट समथिंग और समवन टू मच. म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची किंवा माणसाची काय करणं? जास्तच काळजी घेणं, त्याला काय म्हणतो आपण? कॉडल असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, कोलेट. COLLAT. कोलेट म्हणजे काय? टू पुट इन प्रॉपर ऑर्डर. म्हणजे काय? क्रमाने ठेवणे. म्हणजे काय? जसं की बघा, या ठिकाणी 1 2 3 1 2 3 1 2 3, पण इथं क्रमाने आहेत का? नाही. 3 3 3 2 2 2 1 1 आहे. म्हणजे काय? हे वरचे जे आहे ते कसे आहेत? अनकोलेट आहेत आणि खालचे कसे आहेत? हे कोलेट. म्हणजे काय? क्रमाने ठेवणे किंवा पुट इन प्रॉपर ऑर्डर. लक्षात? नेक्स्ट, कोलायजन. COLLISION. कोलायजन म्हणजे काय? द ऍक्ट ऑफ हिटिंग समथिंग विथ अदर थिंग. म्हणजे काय? टक्कर होणे, एखाद्या गोष्टीची दुसऱ्या गोष्टीसोबत काय होणे? टक्कर होणे, त्याला काय म्हणतो आपण? कोलायजन असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, कॉम्बॅट. म्हणजे काय? अ फाईट स्पेशली ड्युरिंग अ वॉर. म्हणजे काय? मोठ्या युद्धामधली एक छोटीशी काय असणं? लढाई, त्याला काय म्हणतो आपण? कॉम्बॅट असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, कमेंडेबल. COMMENDABLE. कमेंडेबल म्हणजे काय? प्रशंसनीय किंवा त्याला आपण प्रेज वर्दी म्हणतो. म्हणजे एखाद्याचं काम कसं असते? प्रशंसनीय असते. ओके, म्हणजेच काय? या ठिकाणी आता स्वच्छतेचं काम चाललेलं आहे, म्हणजे कसं आहे? प्रशंसनीय आहे, म्हणून याला काय म्हणतो आपण? कमेंडेबल असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, कम्यूट. ओके, टू मेक द सेम जर्नी रेग्युलरली टू चेंज. म्हणजे काय? कम्यूट म्हणजे काय? नियमितपणे ये जा करणे. जसं की आपण घरापासून शाळेपर्यंत किंवा शाळेपासून घरापर्यंत काय? नियमितपणे रोजच्या रोज काय करत असतो? ये जा करत असतो, त्याला काय म्हणतो आपण? कम्यूट असं म्हणतो. परत नंतर नेक्स्ट, कॉम्प्लिमेंट. COMPLEMENT. कॉम्प्लिमेंट म्हणजे काय? अ थिंग दॅट इम्प्रूव्ह. म्हणजे काय? पूरक किंवा उणीवा भरून काढणे. म्हणजे काय? जसे की कॉम्प्लिमेंट असतात, गुड जॉब, यू रॉक, वेल डन, थम्स अप, यू आर मॅन, वे टू द गो. ओके, म्हणजे काय? ह्या सगळ्या काय? कॉम्प्लिमेंट आहेत. ओके, या प्रमाणामध्ये.
आलं लक्षात. चला नेक्स्ट, कन्सील, CONCEAL. कन्सील म्हणजे काय, टू हाईड किंवा लपवणे किंवा गुप्त ठेवणे. जसं की या ठिकाणी पिक्चर मध्ये बघत असाल, एका माणसाने त्याचा चेहरा काय ठेवलाय, गुप्त ठेवलेला आहे. म्हणजेच काय, कन्सील म्हणजे काय, लपवणे किंवा गुप्त ठेवणे. परत नंतर नेक्स्ट कन्सीड. कन्सीड म्हणजे काय, ऍडमिट टू बी ट्रू म्हणजे काय, स्वीकार करणे, एखाद्या गोष्टीचा काय करणं, स्वीकार करणं. हा आपला आजचा शेवटचा शब्द होता. ओके, जर चॅनल आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. ओके, चला, थँक्यू सो मच.